खबरो विस्तारान शेनवारा राज्यात डॉक्टर आंबेडकराची 127वी जयंती मनयली। या निमतान राज्यात विविध सुवातींचेर कार्यावळी जाल्यो। या कार्यावळीच्या माध्यमांतल्यान आंबेडकराच्या जिवीत कार्याचेर मंत्री आमदारांनी उजवाड घालो। आरडेक्सको ब्युरो रिपोर्ट। आज त्यांच्यानी जी देशाची घटना तयार केली त्या घटनेक लागूनच आज देश इतको पुढे पावलो आसा। लहान लहान बारीक बारीक समाज पुढे पावले आसा। शैक्षणिक क्षेत्रांत बाकीच्या सगळ्या क्षेत्रांनी आज बारीक समाजाचे लोक पुढे पावले आसा। कारण ही सगळी संकल्पना जी आसा, सगळी कल्पना जी आसा, ही सगळी बाबासाहेब आंबेडकराची जावन आसा। आणि त्या खातीर आज हो 72वो आमकां बाबासाहेब आंबेडकर जयंती साजरो करता आसतना सगळ्यांत व्हडली उमेद जाता आणि अभिमान जाता। आज देशाची घटना ही सगळ्या बाकीच्या राष्ट्रांनी सुद्धा सर्वश्रेष्ठ अशी मानलेली आसा। आणि त्या खातीर आज बाबासाहेब आंबेडकरांक सलाम करचो पडटा। आणि आयच्या खास करून जे युवा युवती आसा त्यांच्यानी सलाम करचो पडटा। कारण इतक्या वर्सां पयलीं सुद्धा बाबासाहेब आंबेडकरान आयच्या युवकां खातीर, आयच्या समाजा खातीर स्वप्न पळयल्लें। आजचो दीस हो बाबासाहेब आंबेडकराचो जल्माचो दीस, एक पवित्र दीस जो अख्खे देशान आज या पवित्र दिसा खातीर उत्सव मनयतात। आणि आमी एन्जॉय करपाक जाय की हो दीस, ह्या दिसाक बाबासाहेब आंबेडकराचो जल्म जालो। म्हाका दिसता देवानच ताका धाडलो आणि देव रुपान ताचो जल्म जालो। आज जे अख्ख्या हिंदुस्थानात जे दलिताचे अन्याय, अत्याचार आणि दलित लोकांक कशे वावरताले, कशे हे करताले ते म्हाका दिसता मडकेकारान तुमकां चड सांगले। त्याच्या खातीर एकटोच जो देशा भितरल्यान तयार जालो म्हणटा तो आमचो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर। ताका कोण विसरूंक शकना देशा भितर। अरे ह्या लोकांनी हेणेच तरी घटना केली, देश आज त्या घटने वयल्यान चलता। ही घटना करून असलेली आज देश खंय पावतालो हे सांगपाक जायना। माणसाविषयी विचार करतो, त्याच्या गुणांचं आणि त्याने केलेल्या कामाचं गोड कौतुक करतो। अशी काही थोडीशी माणसं आमच्या या जगामध्ये आम्हाला मिळते। आणि त्यातलं एक रत्न म्हणजेच बाबासाहेब आंबेडकर, ज्यांचं नाव आहे भीमराव रामजी आंबेडकर। शिक्षण घेत असताना त्यांनी डिग्री पॉलिटिकल सायन्स आणि इकॉनॉमिक्समध्ये घेतलीच, पण पुढे जाताना डॉक्टरेटसाठी कोलंबिया युनिव्हर्सिटीमधून डॉक्टरेट केल्यानंतर परत एकदा डबल डॉक्टरेट त्यांनी लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समधून केलं। हे सगळं त्यांनी 30 वर्षाच्या आधी केलं। जेव्हा ते बॅरिस्टर झाले आणि आपलं एक वेगळेपण असं चालू केलं, त्यावेळी समाजानं त्यानं एकत्रित करण्याचा प्रयत्न जो करण्यासाठी प्रयत्न केला, त्यातून त्यांनी खूपशा गोष्टी पुढे नेण्याचा प्रयत्न केला। बाबासाहेब आंबेडकरांचे एक ब्रीद वाक्य असले की शिकात, संघटित व्हा आणि संघर्ष करा। आज जे बाबासाहेब आंबेडकरांची घटना जे एक देशाक एक अभिमानान स्वाभिमानान जे जगपाचे एक तारण दवरलेले, तेतून म्हाका दिसता आयज 127वी जयंती साजरी करून सुद्धा आयज आमच्या देशान जे आमचे दलित बांधव आसा, जे बहुजन समाज आहा, त्यांका सुद्धा आयज न्यायापासून वंचित रावचे पडटा।
बाबासाहेबांनी केवळ मागासवर्गीयांसाठी काम केलेलं नाही, तर बाबासाहेबांनी येथील पीडित शोषित संपूर्ण समाजाचे, भारतातील स्त्रिया, संपूर्ण भारत समाजालाच नाही तर संपूर्ण विश्वाला बाबासाहेबांनी एक शांतीचा संदेश दिलेला आहे. आणि संपूर्ण आणि आपण जर विचार केला तर बराक ओबामा जे माजी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष, ते स्वतः म्हणतात की बाबासाहेब समजा जर अमेरिकेत जन्मले असते तर आम्ही त्यांना सूर्य म्हणून संबोधले असते. आणि असे सूर्य ज्यांनी आपल्या राजनीतिक, सामाजिक आणि धार्मिक ज्ञानातून संपूर्ण जगाला, विश्वाला संपूर्ण त्यांनी प्रकाशित केलेलं आहे. आणि अशा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त पुन्हा संपूर्ण समाजाला आणि संपूर्ण भारतीयांना आम्ही शुभेच्छा देतो. कारण बाबासाहेब जर जन्मले नसते तर आजही जो इथं मागासवर्गीय जो समाज आहे आजही पीडित असता. आणि आज आपण जे बघतो की बाबासाहेबांच्या निमित्तानं जी राज्यघटना निर्माण झाली आणि त्या राज्यघटनेमुळे संपूर्ण देशाला समता, स्वातंत्र्य, न्याय आणि खास करून मागासवर्गीयामध्ये जे आज सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक, राजकीयाची आज आपल्याला जो विकास दिसत आहे हा केवळ बाबासाहेबांमुळे. आणि हे संपूर्ण श्रेय 100% श्रेय बाबासाहेबांना जातं.